टाकू नकोस हा, जाईल कुठेतरी लाटे बरोबर. अनिकेत, ते बघ ते काका काढते तिकडे जा. तेव्हा त्यांनी फटाफट बघ किती काढला नाही बघ. फटाफट त्यांनी किती काढला नाही बघ त्या काकाने. ते बघ खतरनाक लाट. हे बघा परत एक आली, परत एक आली, परत एक आली. पटापट काढला नाही त्यांनी, पटापट काढला नाही. हाय सवय आपल्या झालं. केवढंच होतं. टाक वरती, टाक वरती, इथे इकडे टाक. केवढंच आहे बघा मित्रांनो माळ. हा एवढूचा माळ एवढा होणार. हा बघा केवढंच आहे तो. आणि हे बघा केवढं आहे. आता टाकूया आपण. होय तिकडे काढलेले आहेत. तिथे जा, ते बघ आरती वाटावं. तिथे जा, ते बघ चौकात जा. लाट आहे तिथे, लाट येत आहे पुढे होते. लाट मोठी येतं ना.
केवढा आहे बघा मित्रांनो, खतरनाक, पूर्ण गोल, जसा की जणू कंदील. बघितलं ना, बिल्डरचा माल काढला आहे सवार किती सुंदर. माझा हात अडकला. अरे अजून वलवलतेत बघ किती. कंदील वाटतंय, कंदील. कंदील. हॅप्पी दिवाळी. हा बघा एक कंदील. हा जा, म्हणजे लाईट लागणार नाही तू. म्हाळ, म्हाळ, याला म्हाळ म्हणतात मित्रांनो. असे डुबून काढायला लागतात, दगडाच्या गॅपीत असतात. खायला एकदम टेस्टी. बोट चोपत राहाल मित्रांनो, तुम्ही खाल्लात तर कधी एकदा. हे काटे असतात ते खूप खूप बेकार असतात, लागले तर पायाला लागतात जास्त करून. लागले तर काढताना नाकी न येते. काटा तो पुढे चरतच जातो, थांबतच नाही. लाट बघा केवढी आली ती. हा बघा एक आला, अजून एक आला माल. कंदील आला, कंदील. आतापर्यंत आम्ही बघा किती काढलेत, ते 6 काढलेत. नाही म्हणता म्हणता किती काढले. आणि एक पहिला सुरुवातीला काढला तो गेला, वाहूला लाटेमुळे. मस्तपैकी म्हाळ. तिकडे पण काढतायत माणसं. हा बघा त्यांच्या हातात केवढा आहे बघा, मोठा. हा बघा, त्याचा फेकतील तिकडे वरती पाण्याच्या बाहेर. आणि हा आमचा वाघ इथे काढतोय. अथांग असं समुद्र आहे. हा बघा मित्रांनो केवढा आहे तो. खतरनाक. माळ.